नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आजची आपली रेसिपी आहे बिना पाकातील रव्याचे लाडू. बनवण्यासाठी अत्यंत सोपे आणि कमीत कमी साहित्यात बनणारे. चला सुरू करूया. रव्याचे लाडू बनवण्यासाठी काय साहित्य लागते बघूया. 1 वाटी दूध, 1 वाटी पिठी साखर, 1 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरं, 1 वाटी साजूक तूप, थोडेसे ड्रायफ्रूट आणि थोडीशी इलायची पावडर. अगोदर आपण गॅस पेटवून घेऊ. आता पॅन गरम करून घेऊ आपण. आता पॅन गरम झालेला आहे. याच्यामध्ये आपण साधू तूप टाकून घेऊ. आपल्याला तूप थोडं थोडं टाकायचं आहे. तर थोडं तूप मी ठेवलं आहे, नंतर आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता तूप गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात ना रवा टाकून घेऊ. आता गॅस बारीक करू. रव्याला ना आपण छान भाजून घेऊ. रव्याला ना असं ना तुपामध्ये मिक्स केलं ना तर आपल्याला गॅस वाढवायचा आहे, ते आपल्याला फास्ट करायचं आहे. आणि रव्याला ना हलकासा लालसर होईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर याला आपण ना 2 ते 3 मिनटं छान भाजून घेऊ. आता आपला रवा ना चांगला भाजत आलेला आहे. तर यावेळेस ना आपल्याला राहिलेलं तूप पण आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं मिक्स करायचं याच्यामध्ये छान. रवाना आता छान आपण ना भाजून घेऊ आणखी. आपला रवा भाजत आहे. तोपर्यंत ना तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता आपला रवा ना छान भाजलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि याला एका ना ताटामध्ये काढून आपण याला ना या रव्याला थंड करून घेऊया. आता आपला रवा ना थंड झालेला आहे. जास्त थंड करायचं नाही, नाहीतर ना आपले लाडू ना वळणार नाहीत. त्यासाठी ना थोडं कोमटच रवा राहायला पाहिजे इथे. आता याच्यामध्ये आपण ना किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. विलायची पूड, ड्रायफ्रूट आणि पिठी साखर. इथं साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला जास्त गोड हवं असेल ना, तुम्ही जास्त साखर टाका. कमी हवं असेल तर कमी टाका. तर याला ना छान मिक्स करायचं आपल्याला. रवा जोपर्यंत असा कोमट आहे ना तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. साखर ना सगळी मिक्स होईल याच्यामध्ये. त्याला हाताने असं मिक्स करू. तर सर्व ना याच्यावर मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आहे, रवाना असं साईडला घ्यायचा, थोडा साईडला घ्यायचा. आपल्याला जेवढे लाडू बनवायचे आहेत ना तेवढं भाजून घ्यायचं आहे आणि थोडं दूध टाकायचं आहे.
आणि दुधामध्ये ना असं छान रवा हे करायचं आहे. जसं तुम्हाला असं रवा लागेल तसं घ्या आणि मिक्स करा छान दुधामध्ये ना असं छान मिक्स झालं ना तर आपण आता लाडू बनवायला ना सुरुवात करू. असं जेवढे लाडू बनवायचं ना तुम्हाला तेवढे हातावर घ्या आणि असे लाडू बनवा. लहान मोठे लाडू जसे तुम्हाला बनवायचे ना तसे बनवून घ्या. तर अशा प्रकारे ना आपण ना लाडू बनवून घेऊ पूर्ण. तुम्हाला वाटलं दूध कमी झालं ना तर पुन्हा थोडंसं दूध टाकायचं. पुन्हा मिश्रणामध्ये असं मिक्स करायचं. पुन्हा लाडू वळवा घ्यायची अशी. अशा प्रकारे आपण ना लाडू वळून घेऊया. तुम्ही वेळात वेळ काढून ना माझे व्हिडिओ बघतात ना त्याबद्दल ना तुमचे मनापासून आभार. जर ना असे लाडू करता जर वळले नाही ना मिश्रण जर गाढ झालं असेल ना तर वळले नाही ना लाडू बनवत असे वळले नाही की काय करायचं थोडं दूध टाकायचं आणि हे मिक्स करायचं आणि ना लाडू वळायचे. लाडू ना छान वळले जातात. आता हा शेवटचा लाडू वळून घेऊ आपण. अशा प्रकारे ना सर्व लाडू वळून घ्यायचे. असे गोल गोल गुळगुळीत झाले पाहिजेत. तर आपण ना असे सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. बघा किती सोपे आहेत लाडू बनवायला. कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये होतात. तुम्ही देखील असे लाडू बनवा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हां सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.